नमस्कार, माझं नाव कुमारी प्रज्ञा राधाकृष्ण आरोटे। मी होली फॅमिली शाळेत इयत्ता 8वी ई मध्ये शिकते। मी आज तुमच्यासमोर मराठी भाषा दिनानिमित्ताने एक कविता सादर करणार आहे। माझ्या कवितेचे नाव आहे माझ्या मराठी मातीचा लावा ललाटासटिळा। माझ्या मराठी मातीचा लावा ललाटासटिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटासटिळा, हिच्या संघाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा। हिच्या संघाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटासटिळा, हिच्या संघाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा। हिच्या कुशीत जन्मले काळे कनखर हात, हिच्या कुशीत जन्मले काळे कनखर हात, ज्याच्या दुर्दम्य धीराने केली मृत्यूवरी मात, ज्याच्या दुर्दम्य धीराने केली मृत्यूवरी मात। नाही पसरला कर कधी मागाया सदान, नाही पसरला कर कधी मागाया सदान, स्वर्ण सिंहसनापुढेही कधी लवली ना मान, स्वर्ण सिंहसनापुढेही कधी लवली ना मान। माझ्या मराठी मातीचा लावा ललाटासटिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटासटिळा, हिच्या संघाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा। हिच्या संघाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्राच्या बाहूत आहे समतेची ग्वाही, हिच्या पुत्राच्या बाहूत आहे समतेची ग्वाही। माझ्या मराठी मातीचा लावा ललाटासटिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटासटिळा, हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा, हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा। माझ्या मराठी मातीचा लावा ललाटासटिळा, हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा, हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा। धन्यवाद।